कफ सिरपमुळे आणखी एका बाळाचा मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे। नागपूरच्या मेडिकल कॉलेजमध्ये उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय। किडनी निकामी झाल्यानं 18 वर्षांच्या चिमुकलीचा मृत्यू झाला असल्याचं कळतंय। मध्य प्रदेशातील मुलीवर नागपुरात उपचार सुरू होते। धानी डेहरिया या 18 महिन्याच्या चिमुकलीचा मृत्यू झालाय। धानी डेहरियाच्या मृत्यूनंतर कफ सिरपमुळे एकूण नागपुरात उपचारादरम्यान मृत्यू संख्या ही आता 10 वर पोहोचलेली आहे। अतिशय महत्त्वाची बातमी आणि धक्कादायक बातमी, विषारी कफ सिरपमुळे आणखी एका बाळाचा मृत्यू झालाय। नागपूरच्या मेडिकल कॉलेजमध्ये उपचारादरम्यान हा मृत्यू झाला असल्याचं कळतंय। आता बातमी आहे पालकांची चिंता वाढवणारी। खोकल्याच्या औषधामुळे लहान मुलांचा मृत्यू झाल्यामुळे एकच खळबळ माजलेली आहे। कोल्ड्रिफ या कफ सिरपमुळे मध्य प्रदेशातील 9 मुलांचा मृत्यू झालाय आणि या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारनं या सिरपवर बंदी घातली आहे। पाहूयात। मुलांना कफ सिरप देताय, सावधान। कफ सिरपने घेतलाय 9 मुलांचा बळी। देशभरातील पालकांमध्ये खळबळ। कोल्ड्रिफ कफ सिरप हेच ते औषध ज्यानं 1-2 नव्हे तर तब्बल 9 बालकांचा जीव घेतलाय। खरं तर आजारावर उपचार म्हणून औषध दिलं जातं, पण आजारापेक्षा हा इलाज भयंकर ठरलाय। कोल्ड्रिफ कफ सिरप घेतल्यानं मध्य प्रदेशातल्या 16 ते 18 मुलांची तब्येत बिघडली। त्या मुलांना नागपुरात उपचारासाठी आणलं गेलं। त्यातील 9 मुलांचा मृत्यू झालाय, तर 3 मुलांवर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत। त्यापैकी 2 मुलांची प्रकृती गंभीर आहे। प्रत्येक बाळकांना सर्दी खोकला होता, 2 ते 3 दिवसाचा अक्यूट हिस्ट्री होती आणि काहीतरी कफ सिरप घेतलं होतं असं माहीत पडलं। जेव्हा आम्ही अजून त्याची विचारपूस केली आणि फोटोग्राफ मागितलं तर सेम ब्रँड सर्वांना दिलं होतं आणि जे आपण म्हणू शकतो की एक ठिकाणाचा साइड इफेक्ट किंवा रिनल टॉक्सिसिटी झाली होती ते कफ सिरपने। जवळपास आमच्याकडे 6 बाळ होते। मेरी यहाँ बेटी वेंटिलेटर में है और स्थिति बहुत खराब है और अभी इलाज का कोई भी समाधान और कुछ भी नहीं हो पा रहा है। हम लोग बीमारी स्टार्टिंग में उसको तो फीवर आया था, सर्दी जुकाम हुआ था, बट अभी पता चला कि किडनी में इन्फेक्शन है और सर में सूजन है। हमारे पास कोई भी रास्ता नहीं है, बस हाथ धर के यहाँ पे बैठ के इंतजार कर रहे हैं कब वो खत्म हो जाए और कब घर लेके जाए। कोल्ड्रिफ कफ सिरपनं मुलांच्या किडनीवर परिणाम होत असल्याचं दिसून आलं। किडनी निकामी झाल्यानं या मुलांचा मृत्यू ओढवलाय। काही मुलांच्या तर मेंदूवरही सूज आल्याचं दिसून आलंय। किडनी से प्रॉब्लम है उसको, किडनी के बाद सीधा उसका मस्तिष्क में असर पहुंच गया है। डॉक्टर को भी पता नहीं कौन सी बीमारी। डॉक्टर बोल रहा है कि हमने उसकी किडनी की जांच गवर्नमेंट पास पहुंचाया था, गवर्नमेंट ने भी उसका भी रिपोर्ट कुछ नहीं दिया है। उसका सैंपल लेकर गवर्नमेंट के पास भी गया था सैंपल। शुरुआत कैसे हुई? शुरुआत सर उसको फीवर आया था, फीवर से उसको हमारे यहाँ के डॉक्टर ने सायरप दिया। सायरप से एकदम से परेशानी बढ़ गई, टॉयलेट रुक गई उसकी। टॉयलेट रुकने के बाद डॉक्टर के पास गए, डॉक्टर बोलता है कि इसको किडनी में इन्फेक्शन हो गया है। ये सारी चीजें हमारे साथ हो रही। मेरे बच्चे को अभी 1% भी आराम नहीं है। मेरा बच्चा वेंटिलेशन में जा चुका है। लहान मुलांच्या आरोग्याच्या सुरक्षिततेसाठी केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयानं कफ सिरप आणि सर्दीवरील औषधांच्या वापराबाबत महत्त्वपूर्ण मार्गदर्शक तत्त्व जारी केली आहेत। 2 वर्षाखालील मुलांना कफ आणि सर्दीवरील कुठलंही औषध देऊ नये। तसंच 5 वर्षाखालील मुलांसाठी ही औषधं सामान्यतः शिफारस केलेली नाहीयेत, कारण लहान मुलांमधील तीव्र कफ आणि सर्दीचे बहुतांश आजार स्वतःहून बरे होतात आणि त्यासाठी औषधांची गरज पडत नाही, असं मंत्रालयाचं म्हणणं आहे। तर सर्व आरोग्य केंद्र आणि दवाखान्यांनी केवळ उत्तम उत्पादक मानकांच्यानुसार तयार केलेली आणि उच्च औषधी दर्जाची कफ सिरप खरेदी करावीत, असे निर्देश देण्यात आले। हे जे कोल्ड्रिफ नावाचं जे सिरप आहे याच्यामध्ये जो घटक आहे हे औषध बनवताना, तर त्यामध्ये डायइथिल ग्लायकॉल DEG या नावाचा तो एक रसायन त्याच्यामध्ये रासायनिक पदार्थ त्याच्यामध्ये वापरला गेलेला आहे आणि हा जो आहे हा औषधशास्त्राप्रमाणे ह्याची
खोकल्याच्या औषधामध्ये गरज नसते. हे जे औषध आहे याचं प्रमाण ह्या कोल्ड्रिपमध्ये 48% जास्ती होतं. हे औषध असं जास्ती प्रमाणात दिलं गेलं की त्यामुळं मुलाला झोप येणं, त्याच्या मेंदूला सूज येणं, झटके येणं आणि ती व्यक्ती, ते बालक कोमामध्ये जाणं किंवा ते मृत्युमुखी पडणं हे साहजिकच होत असतं. दरम्यान या घटनांच्या पार्श्वभूमीवर नागपुरात एफडीएनं औषध विक्रेत्यांची तपासणी मोहीम हाती घेतली. आतापर्यंतच्या तपासणीत नागपुरात कुठल्याही औषध विक्रेत्याकडे हे औषध सापडलेलं नाहीये. ही जी घटना झाली ही मध्य प्रदेशमधली आहे. घेण्यात आलेले औषधे हे आपल्या इथले नव्हते आणि त्या धर्तीवर आपण ऑलरेडी नियमित आपली सॅम्पलिंग असते आणि उत्पादकाच्या लेवलला सुद्धा नमुने घेतल्या जातात. त्यामुळे सदर हे जे औषधी वापरल्या गेलेली आहे ती आपल्या इथं उपलब्ध नाही आहे. त्याच्याबाबत पूर्ण चौकशी केलेली आहे आणि तरीही कोणाकडे आढळून आल्यास त्वरित कार्यालयास संपर्क करण्याची सूचना देण्यात आलेली आहे. महाराष्ट्राबरोबरच मध्य प्रदेश सरकारनंही कोल्ड्रिप कफ सिरपवर बंदी घातली आहे, तर केरळ सरकारनं कफ सिरपची विक्री व वितरण स्थगित केलंय. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर पालकांनी लहानग्यांना कफ सिरप देताना तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेण्याची आवश्यकता व्यक्त केली जाते. ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18 लोकमत. पंतप्रधान मोदींचा सरन्यायाधीश गवईंना फोन. सरन्यायाधीशांवरील हल्ल्यानं प्रत्येक भारतीय संतापलाय. पंतप्रधान मोदींचं ट्विट. बिल्डर लॉबी ठाणे मनपा चालवतोय म्हणत मंत्री गणेश नाईकांचा पुन्हा उपमुख्यमंत्री शिंदेंवर निशाणा. तर नाईकांचं वय झालंय म्हणत खासदार श्रीकांत शिंदेंचा पलटवार. ठाण्यात एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक आज एकाच मंचावर येणार. शिंदे नाईक एकत्र येणार असल्यानं कार्यक्रमातच राडा होणार का, चर्चांना उधाण. नारायण राणेंनी घेतली मुख्यमंत्र्यांची भेट. राणेंनी राजन तेलींची तक्रार केल्याची चर्चा. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेतील कर्ज घोटाळा प्रकरणाचे नितेश राणे सूत्रधार असल्याचा तेलींचा आरोप. मांजरा धरणाचे दरवाजे उघडल्यानं तेरणा नदीला पूर. निलंगा तालुक्यातील नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. निलेश घायवळच्या घरावर पोलिसांचा छापा. घायवळच्या घरातून सोनं, चांदी आणि रक्कम जप्त. तसंच घायवळचा पासपोर्ट रद्द करण्याची प्रक्रिया. बिहारमध्ये निवडणुकांचं बिगुल वाजलं. बिहारमध्ये 6 आणि 11 नोव्हेंबरला मतदान, तर 14 नोव्हेंबरला मतमोजणी. काश्मीर आणि उत्तराखंडच्या अनेक भागात बर्फवृष्टी. बर्फवृष्टीमुळे उत्तर भारतातल्या तापमानात घट.